सगळ्यांचं अक्षर ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू। साहित्य बघूयात आपण काय काय लागणार आहे। हे खजूर घेतलेलं आहे, थोडं मिक्सरला बारीक करून घेतलंय। एक बाउल हे घेतलंय खोबरं आणि आपण ड्रायफ्रूट्स घेतले, त्याच्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता सगळं बारीक करून मी घेतलेलं आहे थोडं। आणि हे आपले बिया घेतलेले आहेत आपण कलिंगड आणि पंपकिनच्या आपण बिया घेतलेल्या आहेत थोड्याशा। आता मी थोडंसं तूप घेते, थोडं तूप टाकूयात पॅनमध्ये। आपल्याला बिया एकदम व्यवस्थित तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे। व्यवस्थित या कलर चेंज झालाय, आता हे आपण टाकून घेऊयात। आपण थोड्याशा गरम करूयात। 2 मिनिटच गरम करायचे, फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये। सर्वांनाच आवडतील एवढे छान लाडू होतात ते, लहान मुलं पण आवडीने खातील। बघू शकता कलर चेंज झालाय, काढून घेऊया। थोडंसं तूप टाकूयात परत। काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड सर्व थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घेऊयात व्यवस्थित। कलर थोडासा चेंज झाला पाहिजे। थोडंसं गरम केलं का खाताना पण क्रिस्पी लागतात आणि जास्त काळ टिकू शकतात। थोडं गरम करून घ्यायचं। झालेत आपले ड्रायफ्रूट्स पूर्ण व्यवस्थित। बघू शकता कलर चेंज झालाय, काढून घेऊया। खोबरं टाकून घेऊया। थोडंसं गरम करून घ्यायचंय खोबरं। खोबरं आपल्याला थोडं भाजून घ्यायचंय व्यवस्थित, जास्त पण लाल नाही करायचंय। थोडंसं गरम होणं इतकं कलर थोडा चेंज झाला, काढून घेऊया। आता खोबरं आपला बघू शकता कलर चेंज झालाय थोडं, आता काढून घेऊया। आपण ते खजूर टाकून घेऊया मिक्सरला थोडं बारीक केलेलं। दहा मिनिटं व्यवस्थित तुपामध्ये एकजीव केलंय बघा, मऊ झालं एकदम। एकजीव करून झालेलं व्यवस्थित, बघू शकता शिजलंय एकदम व्यवस्थित झालंय। काढून घेऊया, एकजीव करून घेऊया। तर सगळं मिक्स आता एकत्र करून घेऊया।
जर कोणाला अजून गोड हवा असेल तर आपण त्याच्यात गूळ पण घालू शकतो. गूळ पण आपण थोडंसं तूप टाकून पॅनमध्ये गरम करून मिक्स करू शकतो. जास्त गोड हवे असतील तर कोणाला लाडू. थोडीशी वेलची पूड पण टाकायची आपल्याला. थोडी वेलची पूड टाकली. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता सर्व एकजीव करून घेऊया. मिश्रण गरम आहे एकदम. सर्व गरम असतानाच मिश्रण एकजीव करून घ्यायचं, नाहीतर कडक परत होऊ शकतं. खजूर मऊ झाले ना गरम केल्यामुळे. गरम असताना सर्व एकत्र करून घ्यायचं. लाडू बनवायला घेऊया आपण आता व्यवस्थित झालेलं आहे आपलं एकजीव. आता लाडू वळायला घेऊया. छोटे छोटे साईजचेच बनवायचे. अशा प्रकारे बनवून घेते मी सर्व लाडू. आपली लाडूची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला लक्षात ठेवा. धन्यवाद. बाय बाय.